हॅलो एव्हरीवन, मी वर्षा तुम्हा सर्वांचं स्मार्ट रेसिपी मराठीमध्ये स्वागत करते। बघा आज आपल्या सोबत कोण आलेले आहे। ही बघा, ही माझी आई आहे। बटाट्याच्या भज्या घरच्या घरी कशा करायच्या कुरकुरीत ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे। चला तर मग रेसिपी स्टार्ट करूया। अशाच स्वादिष्ट आणि सोप्या रेसिपीसाठी स्मार्ट रेसिपीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। हे बघा, एक बटाटा घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित शिलून आणि त्याचे असे बारीक काप करून घेतलेले आहे। तुम्ही बघू शकतात, हे असे आपण एका बटाट्याचे सर्व काप करून घेतलेले आहे। यासाठी लागणारे आपल्याला 1 कप बेसन पीठ, हे आम्ही बाहेरचं सम्राट बेसन पीठ आणलेले आहे। नंतर लागेल आपल्याला ओवा, आपण हे 1 छोटा चम्मच ओवा टाकूया। मीठ स्वादानुसार, आपल्याला सोडा लागेल 1 चुटकीभर। या सोबतच आपण मिरचीच्या सुद्धा भज्या काढून घेऊया। तर मिरचीच्या भज्या कशा काढायच्या, ही मिरची आहे ना, ही कट करून घेतलेली मी आणि ह्यामध्ये थोडं मीठ लावून आपण हिला ठेवून घेऊ। नंतर ही बेसन पिठात तळून घ्यायची आहे। तर ही मिरची या पद्धतीने कट करून घ्यायची। हे बघा, आणि नंतर या मिरचीला अगदी असं थोडं मीठ भरून, ही फिक्की मिरची असते, ही जास्त तिखट नसते, मग हिच्या भज्या खायला पण खूप छान लागतात। या पद्धतीने असं थोडंसं बोटावर मीठ घ्यायचं आणि हे मिरचींना असं मधून असं थोडं चोळून घ्यायचं। या पद्धतीने मी सर्व ह्या मिरच्या मीठ लावून चोळून घेते आणि नंतर हे आपण ह्या पिठामधनं तळून काढूया। सर्वात प्रथम आपण पहिले बेसन पीठ भिजून घेऊया। यामध्ये मीठ घालून घेऊया आणि ह्या ओवा, हे बघितलं ओवा, हे अशा थोड्या हातावर चोळून मग आपण टाकूया। याच्याने भजींचा स्वाद छान येतो। हे पीठ आपण पाणी टाकून भिजून घेऊया। आपलं तेल गरम होतंय गॅसवर। हे बघू शकता तुम्ही, पीठ ह्या पद्धतीने पाहिजे आपल्याला। हे बघा, आता मी यामध्ये सोडा घालते। अगदी एवढा सोडा घेतला आहे, थोडा मिक्स करते। सोडा नाही घातला तरी चालतो, पण सोडा घातल्याने भजी ही छान फुलते, त्यामुळे सोडा घालायचा। हे बटाट्याचे काप असे हे पिठामध्ये व्यवस्थित डीप करून मग हे तेलामध्ये सोडायचे। दोघं बाजूंनी याला पीठ व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे। गॅसची फ्लेम पण ही फुल आहे। बघितलं किती छान अशा कुरकुरीत अशा मस्त बटाट्याच्या भज्या छान झालेल्या आहे। या पद्धतीने या मिरचीच्या भज्या काढायच्या आपल्याला। ह्या अशा पिठात डीप करून तेलात सोडून द्यायच्या। ही मिरची खाण्यासाठी फिक्कट असते ना, ही मिरची वापरलेली आम्ही, ही तिखट नसते। आता आपण मिरच्या तळून घेऊया। आपल्या मिरच्या तळून झालेल्या आहे।
आता आपण त्या काढून घेऊया आणि याला थोडं मीठ लावून घेऊया। हे बघा आपली बटाटा भजी आणि मिरची भजी दोन्ही तयार आहे। कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आता मस्त पावसाळ्याचा सीझन आहे, गरम गरम भजी आणि चहा, क्या बात आहे। चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये।